सिंहगड परिसरात मी एकांत फार्म हाऊस व एकांत रिसॉर्ट या नावाने गेले
13-14 वर्षे फार्म हाऊस चालू केलेलं आहे। त्या हॉटेलची खासियत अशी की छानपैकी इथं चिकन, मटन, मासे, खेकडा बनवून देतो। तसेच तिथं रिसॉर्टला राहण्याची सोय उत्तमरित्या केलेली आहे। उत्तम रीतीने निसर्गाच्या सानिध्यात बनवलेलं आहे। हॉटेलचं नावच असं आहे एकांत, की निसर्गाच्या सानिध्यात मिळणारा एकांत फक्त एकांतमध्येच आहे। तुम्ही एकदा येऊन प्रत्यक्ष भेट द्या। धन्यवाद।